नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे चॅनलमध्ये स्वागत आहे. रमजान जवळ आलेला आहे, तर रमजान स्पेशल आज मी एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे शीरकुर्मा. तो कसा बनवायचा आणि त्याच्यासाठी काय प्रोसेस आहे ती आपण आता पाहूया. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे काय केलंय, 7 ते 8 बदाम घेतलेत, 7 ते 8 काजू, 1 ते 2 चमचे चारोळी आणि 4 ते 5 खारका घेतलेत आणि हे सगळे मी 1 तासभर कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले आहेत आणि कोमट भिजल्यानंतर आपण ह्याचे तुकडे करून घेऊया. तर अशा प्रकारे मी काजू, खारीक, बदाम बारीक करून घेतलेले आहेत. पिस्ता मी डेकोरेशनसाठी वापरणार आहे. मनुके घेतलेत 1 ते 2 चमचे आणि हे भिजवलेले चारोळी आहेत. मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यात 2-3 चमचे मी तूप टाकून घेते. आणि काय करायचंय, ते तूप गरम झाल्यानंतर मी हे शेव घेतलेली आहे, भाजकी बारीक शेव, ते आता भाजून घेते. कमी गॅसवरती ह्या भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. 1 ते 2 मिनिटं ह्या भाजून घेऊ. शेवया आपल्या भाजत आल्यात. आता काय करायचंय, हे ड्रायफ्रुट्स आपण ह्याच्यामध्ये टाकून भाजून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स कमी जास्त करू शकता. एक ते 2 मिनिट आपण हे चांगलं भाजून घेऊया. शेवया आणि ड्रायफ्रुट्स भाजलेले आहेत. आता काय करणार आहे, 1 ते 2 चमचे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकून थोडंसं हलकंसं भाजून घेते. हे 1 मिनिट झालं, आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता काय करायचंय, दूध घेतलंय मी ते अर्धा लिटर, ते तसंच घालायचं आहे. कच्चं दूध नाही घालत आहे मी हे उकळून घेतलेलं दूध वापरते ह्याच्यामध्ये. दूध घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया ह्याच्यामध्ये आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला अर्धी वाटी साखर टाकायची. साखरऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये मिल्क मेडचा वापर केला तरी चालू शकतो. एक अर्धा चमचा आपण वेलची पूड आणि जायफळची पावडर टाकूया. आता 5 मिनिटं हे शिजून देऊया. आता काय करणार आहे, इथे 2 चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे, ती घालून घेते. मिल्क पावडरने काय होतं, छान टेस्ट पण येते त्याला आणि थोडीशी दाटसर होते आपली खीर. मिक्स करून घेऊया त्याच्यामध्ये. एखाद मिनिटभर आपण शिजवूया हे. शेवया शिजलेले आहेत. आता काय करूया, केसरचे जे दूध आहे ते मी त्याच्यामध्ये टाकते. आणि पुन्हा एकदा एक मिक्स करून घेते सगळं.
आणि शीरकुर्मा आपल्या तयार आहे. तर आपण आता सर्व करूया. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.